कसे काय म्हणजे आज आईक घेऊन फिराक जाऊचा आणि या ठिकाणी आई खूप दिवसांपासून जाऊचा होता. तर म्हटलं आईक आज तुका नेऊन आणतंयच आणि या ठिकाणी मी सुद्धा पहिल्यांदाच जाऊचं होते. तर ठिकाण कुठचं असं तुमका तिकडे पोहोचल्यानंतर सांगते. तर रस्तो कुठचं पकडलो तर आमच्या मामाकडे जाणारा रोड पकडलो, तुळसुली बुडक्याची वाडी. सो पुढे गेल्यानंतर तुमका आता सांगते. इकडे सिंधुदुर्गमधील पहिला श्री संत बाळूमामा यांचा देवालय असा. ॲड्रेस परत एकदा तुमका सांगते. तुळसुली बामनादेवी रोड बुडक्याची वाडी. तर इल्यानंतर मस्त बाळूमामा यांचं दर्शन घेतलं आणि खूप वर्ष आमचा चाललेला की आदमापुरात दर्शन घेऊच्यासाठी जायचं होतं, पण तिकडे जाऊ तर शक्य होग नाही. पण इकडे येऊन दर्शन घेतलं आणि खूप प्रसन्न वाटत होता. मस्त देवाचा प्रसादसुद्धा आमका मिळालो. तर तुम्ही सुद्धा सिंधुदुर्गमध्ये येत असलात तर बुडक्याची वाडी तुळसुलीमध्ये नक्की या आणि इकडे दर्शन घेऊन जावा. बऱ्याच जणांका अजून माहिती नव्हता, तर माहिती पुस्तकं वगैरे घेतलं आणि आम्ही डायरेक्ट घरा गेलो, कारण आईक अर्जंट जायचं होता. आमच्या आजीक डॉक्टरकडे नेऊचा असा त्याच्यासाठी. तर जाताना पप्पा इकडे कपडे वगैरे घेतात, इस्त्रीची तयारी चाललेली दिसता. तर मी पण रोजच्यासारखं मग माझा सगळा सामान घेतले आणि खालच्या घराकडे गेले. तुमका दाखवते मी व्हॉइस ओव्हर रीलसाठी खै करते. तर मस्त खालच्या घराकडे हॉलमध्ये बस आणि ही आपली चेअर असायच्यावरती मी व्हॉइस ओव्हर करते. तर आता मी कामाक लागते, तोपर्यंत तुम्ही नक्की लाईक करा.